कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी देणाऱ्या भरती प्रक्रियेत फिजिशियन मिळेल अशी ही माहिती आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे। तसेच जिल्ह्यातील फिजिशियन यांनी सरकारी रुग्णालयात सेवा द्यावी अशी विनंती दीपक केसरकर यांनी केली आहे। काय झालं की आता सध्या इंटरव्ह्यू चालू आहे, त्या इंटरव्ह्यूमध्ये ज्याला चांगला फिजिशियन मिळणार लगेच येणार, कारण काय ते डॉक्टर्स हे प्रत्येकाचं क्वालिफिकेशन वेगवेगळं असतं आणि त्यांचे सध्या इंटरव्ह्यू चालू आहे। आम्हाला फिजिशियन्स मिळणार याची खात्री आहे, पण तोपर्यंत माझं जिल्ह्यातल्या फिजिशियनला विनंती आहे की तुमचा व्यवसाय तर चालू असतो पण थोडा वेळ ह्याला सुद्धा द्या, हॉस्पिटलला सुद्धा द्या, हॉस्पिटलमधले सुद्धा पेशंट बघा, कारण त्याची आवश्यकता असते असं मला वाटतं। सध्या इंटरव्ह्यू चालू आहे, त्या इंटरव्ह्यूमध्ये ज्याला चांगला फिजिशियन मिळणार लगेच येणार, कारण काय ते डॉक्टर्स हे प्रत्येकाचं क्वालिफिकेशन वेगवेगळं असतं आणि त्यांचे सध्या इंटरव्ह्यू चालू आहे। आम्हाला फिजिशियन्स मिळणार याची खात्री आहे, पण तोपर्यंत माझं जिल्ह्यातल्या फिजिशियनला विनंती आहे की तुमचा व्यवसाय तर चालू असतो पण थोडा वेळ ह्याला सुद्धा द्या, हॉस्पिटलला सुद्धा द्या, हॉस्पिटलमधले सुद्धा पेशंट बघा, कारण त्याची आवश्यकता असते असं मला वाटतं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।